प्रथम कमरे रोशन दाजी यांचं चिन्ह आहे गॅस सिलेंडर कमरे रोशन दाजी। त्यानंतर आहे कुणाल वसंत शंकर यांचं चिन्ह आहे टेबल। त्यानंतर आहे सुषमा उत्तम मुंडेकर यांचं चिन्ह आहे अंगठी। हे प्रभाग क्रमांक एक मधील आपले उमेदवार असणार आहे। त्यानंतर प्रभाग क्रमांक दोन मधील आपले उमेदवार आहेत सुतार चंद्रकांत शंकर यांचं चिन्ह आहे टेबल। त्यानंतर प्रभाग क्रमांक दोन मधील आपले उमेदवार आहेत संवादवती पांडव संतोषी सुकुमार यांचं चिन्ह आहे गॅस सिलेंडर। त्यानंतर आपल्या प्रभाग क्रमांक दोन मधील उमेदवार आहेत तो उजवा दौलतबी कमरुद्दीन यांचं चिन्ह आहे अंगठी। हे आपले प्रभाग क्रमांक दोन मधील उमेदवार आहेत। त्यानंतर आपले प्रभाग क्रमांक तीन मधील उमेदवार आहेत कांबळे संतोष कोंडिबा यांचं चिन्ह आहे टेबल। सौ तांबे अर्चना विनोद यांचं चिन्ह आहे अंगठी। हे आपले प्रभाग क्रमांक तीन मधील उमेदवार आहेत। त्यानंतर प्रभाग क्रमांक चार मधील उमेदवार मुजावर फयाज सिकंदर यांचं चिन्ह आहे टेबल। सौ पांडव कविता विजय यांचं चिन्ह आहे गॅस सिलेंडर। आणि सौ वागरे सविता शिवाजी यांचं चिन्ह आहे अंगठी। हे आपले प्रभाग क्रमांक चार मधील उमेदवार आहेत। त्यानंतर प्रभाग क्रमांक पाच मधील बनकर विक्रम बाबू यांचं चिन्ह आहे गॅस सिलेंडर। त्यानंतर आपले प्रभाग क्रमांक पाच मधील दुसरे उमेदवार आहेत कांबळे अंकुश गगनराव यांचं चिन्ह आहे टेबल। प्रभाग क्रमांक पाच मधील उमेदवार आहेत श्रीमती कांबळे रुपाबाई ज्ञानदेव यांचं चिन्ह आहे अंगठी। कांबळे रुपाबाई ज्ञानदेव यांचे तर सहा मधील आपले उमेदवार आहेत पाटील अमित बापूसो यांचं चिन्ह आहे टेबल। तो तेली स्नेहल विनायक यांचं चिन्ह आहे अंगठी। उत्सव कांबळे ऐश्वर्या विकी यांचं चिन्ह आहे गॅस सिलेंडर। आणि पुन्हा आम्हा सर्वांचे लाडके नेते किंवा नेतृत्व जे सरपंच पदासाठी उभे आहेत ते अजिंक्य दादा इंदोळे। हे आपले होतो सरपंच पदाचे अजिंक्य दादा हे उमेदवार व इतर 17 उमेदवार यांची या ठिकाणी ओळख मी करून दिलेली आहे।